हाय फ्रेंड्स, वेलकम टू आवर चॅनल BiEMS Risod. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत द बॉय हू ब्रोक द बँक याचं वॉर्मिंग अप अँड चिटचॅट. हा लेसन रस्किन बॉन्ड यांनी लिहिलेला आहे. रस्किन बॉन्डने लिहिलेली एक स्टोरी आहे. त्याबद्दल आपण आज वॉर्मिंग अप आणि चिटचॅट याच्याबद्दल डिस्कशन करणार आहोत. मित्रांनो, ज्यांनी अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल बटनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स मिळत जातील आणि यानंतरचे व्हिडिओ लवकरात लवकर तुम्हाला माहीत होतील. तर मित्रांनो, वॉर्मिंग अपमध्ये जे चिटचॅट आहे त्याच्यामध्ये आहे अ लाय कॅन नेवर रन अराउंड द वर्ल्ड बिफोर ट्रूथ हॅज गॉट इट्स बूट्स ऑन. ही एक प्रकारचं कोटेशन आहे, हे एक एक्सप्रेशन आहे. हे आपल्याला जे काय दाखवते तर याच्यावरून आपल्याला समजते की हाऊ फास्ट रूमर्स स्प्रेड. रूमर्स म्हणजे अफवा किती फास्ट पसरतात. त्यातला नेक्स्ट पॉईंट आहे टॉक विथ युअर ग्रुप अबाउट सम रिसेंट रूमर्स वेन पीपल बिलीव्ड ॲट फर्स्ट अँड सफर्ड फॉर इट लेटर. म्हणजे लोक प्रथम काही बातम्यांवर विश्वास ठेवतात व नंतर त्याकरिता मनस्ताप भोगतात. अशा नुकत्याच पसरलेल्या अफवेविषयी तुमच्या मित्रांमध्ये, तुमच्या ग्रुपमध्ये चर्चा करा. त्यामध्ये आपण असं डिस्कशन करू शकतो की काही दिवसापूर्वी लहान मुलांना पळवून नेणं चालू आहे, ती एक अफवा होती. काही ठिकाणी म्हणजे ती खरीही घटना असेल, पण काही ठिकाणी अफवा होती की आमच्या भागामध्ये या गावात इथल्या मुलांना हे केलेलं आहे, किंवा साईबाबांनी अवतार घेऊन काहीतरी कोणाला सांगितलेलं आहे. त्यानंतर सापाचं शरीर असलेल्या एका मुलाचा जन्म झाला. या सगळ्या अफवा आहेत. ठीक आहे. त्यानंतरचा पॉईंट आहे ऑल्सो डिस्कस हाऊ वन कॅन डिसाईड व्हेदर सम न्यूज इज फॅक्ट ऑर फेक. म्हणजे एखादी बातमी खरी आहे का खोटी आहे हे आपण कोणी ठरवायचं असलं तर कसं ठरवू शकतो. ते कसं ठरवू शकतो आपण त्या ठिकाणी जाऊन, ज्या ठिकाणी प्रसंग घडलेला आहे त्या ठिकाणी जाऊन टॅली करून आपण ते ठरवू शकतो. सध्या ह्या फॉल्स न्यूज किंवा फेक न्यूज फॅक्ट आहेत का फेक आहेत हे कोणत्या तरी एका चॅनलवर व्हायरल झूट नावाचं एक हे आहे, त्याच्यावर आपण बघून कोणती व्हायरल झालेली गोष्ट खरी आहे का खोटी आहे हे आपण ते बघूनसुद्धा ठरवू शकतो. नेक्स्ट पॉईंट आहे हू डू यू थिंक आर रिस्पॉन्सिबल फॉर स्प्रेडिंग फॉल्स न्यूज. खोट्या बातम्या पसरवण्यासाठी कोण जबाबदार असतात हे असे तुम्हाला वाटते. तर त्याचा ॲन्सर जर लिहायचा असेल तर आपण ॲन्सर लिहू शकतो फेक न्यूज आर स्प्रेड बाय सम लोफर्स ऑर सम अदर पीपल्स ऑर सम मिस्चिफ मेकर्स. सम स्प्रेड फॉल्स न्यूज फॉर टाइमपास, सम जस्ट फॉर एन्जॉईंग ऑर फन, or some people spread this news for taking revenge and harassing some particular persons. एखाद्या दुसऱ्या लोकांना त्रास व्हावा यासाठी सुद्धा बातम्या पसरवल्या जातात. जसं की कोणतं तरी एक सिंगर आहे, आतिफ असलम की काहीतरी नाव आहे त्याचं. त्याच्याबद्दल एक रूमर मागं पसरली होती की त्याला थ्रोट कॅन्सर आहे, पण ती फॉल्स होती, फेक होती. अशा प्रकारे फेक न्यूज पसरवल्या जातात. मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट आहे डू यू बिलीव्ह इन ऑल द न्यूज दॅट यू कम अक्रॉस. तुम्ही मिळवलेल्या सगळ्या बातम्या ज्या आहेत त्या बातम्यावर तुम्ही विश्वास ठेवता का. तर त्याचा आन्सर असेल नो. आय कॅन यूज कॉमन सेन्स ऑन दॅट न्यूज अँड रिझन अँड रिअलेबिलिटी ऑफ दॅट न्यूज. ओके. नेक्स्ट पॉईंट आहे गिव्ह वन एक्झाम्पल रूमर विच सीम्स टू बी फॅक्ट इन बिगिनिंग बट लेटर इट वॉज प्रूव्ड फॉल्स. म्हणजे अशा एका बातमीचं एक्झाम्पल लिहा की जी सुरुवातीला तुम्हाला वाटलं असेल खरी आहे, पण नंतर ती खोटी ठरली असे वाटणाऱ्या एखाद्या अफवेचे उदाहरण द्या. तर त्याचं एक्झाम्पल आहे SSC एक्झाम्स हॅव बीन पोस्टपोन्ड फॉर अनसर्टन पिरियड. दिस न्यूज इज नॉट पब्लिश्ड बाय SSC. आता ही SSCची जी एक्झाम आहे ती पोस्टपोन झालेली आहे
1-2 महिन्यांनी आहे अशी बातमी व्हॉट्सअपवर जिकडे तिकडे पसरली होती, पण ती न्यूज SSCने दिलेली नाही. आजकाल काय होत आहे, व्हॉट्सअपवर कोणतेही गव्हर्मेंट इन्स्टिट्यूशन असेल तिचा लोगो लावून त्याचं डुप्लिकेट बनवलं जाते आणि तो GR आहे असं दाखवून लोकांमध्ये शेअर केले जाते. पण ते सगळे रूमर्स असतात, ते फेक न्यूज असतात. त्या फेक न्यूज आपण टॅली कराव्या. त्या संबंधित विद्यापीठ असो किंवा ती संबंधित संस्था असो, त्या संस्थेशी आपण पत्रव्यवहार करून किंवा ईमेल करून आपण ती फॉल्स आहे की ट्रू आहे हे आपण टॅली करून घेऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतरचा पॉईंट आहे, रीड द फॉलोइंग स्टेटमेंट्स, डिस्क्राईब व्हेदर इट इज फॅक्ट ऑर रूमर, जस्टिफाय युअर डिसिजन. याचा अर्थ असा आहे, पुढील विधाने वाचा, ती विधाने सत्य आहेत की अफवा आहेत याचे वर्णन करा आणि तुमच्या निर्णयाचे समर्थन करा. त्याच्यामध्ये 3 कॉलम्स दिलेले आहेत. पहिला कॉलम आहे स्टेटमेंट, त्यानंतर फॅक्ट, त्यानंतर रूमर, एक्सप्लेनेशन. स्टेटमेंट ऑलरेडी दिलेले आहेत. फॅक्ट आहे की रूमर आहे ते आपण ठरवायचं आहे आणि फॅक्ट रूमर जे काही लिहिलं असेल त्याचं आपल्याला एक्सप्लेनेशन द्यायचं आहे. त्यातला फर्स्ट पॉईंट आहे, काऊ गिव्स बर्थ टू अ काल्फ. गाईने वासराला जन्म दिला. ही गोष्ट फॅक्ट आहे, नॅचरल थिंग. सेकंड आहे, इन 2025 द सन विल सॉल्व द अर्थ. ही गोष्ट रूमर आहे, बिकॉज दिस इज ओनली इमॅजिनेशन. ही फक्त इमॅजिनेशन आहे. थर्ड आहे, यू रिसीव अ मेसेज दॅट यू हॅव ओन ₹5 crore इन लॉटरी. ही सुद्धा रूमर आहे, बिकॉज दिस टाईप ऑफ मेसेजेस आर फेक मेसेजेस टू ऑल द कस्टमर्स. ओके. नेक्स्ट 4 नंबरचं आहे, बीज बीट देअर विंग्स टू 70 times इन अ सेकंड. ही गोष्ट फॅक्ट आहे, बिकॉज सायंटिफिकली प्रूव्ड. ही गोष्ट सायंटिफिकली प्रूव्ड झालेली आहे. त्यानंतर 5th नंबरचं आहे, मेनी शिप्स अँड एरोप्लेन्स हॅव डिसॅपियर्ड इन बर्मुडा ट्रायंगल. ही सुद्धा फॅक्ट आहे, ही रियालिटी आहे. सायंटिस्टने हे प्रूफसुद्धा केलेलं आहे. 6th नंबरचं आहे, ड्रायव्हरलेस कार्स आर नो मोर अ ड्रीम. ही गोष्टसुद्धा फॅक्ट आहे, बिकॉज सायंटिस्ट आर trying to make this types of cars. Okay. 7 number, Sophia is world's first robot citizen. गोष्ट फॅक्ट आहे, रिअल न्यूज आहे. सोफिया नावाचा एक रोबोट आहे आणि तिला सिटिझन म्हणून एका कंट्रीचा दर्जासुद्धा मिळालेला आहे. नेक्स्ट, घोस्ट ड्वेल इन बनियान ट्री. बनियान ट्रीमध्ये घोस्ट असतात. ही गोष्ट रूमर आहे, बिकॉज नॉट सायंटिफिकली प्रूव्ह अँड दिस इज ब्लाइंड बिलीफ. ओके. 9th नंबर, डोंट स्टेप आउट ऑन अ न्यू मून डे. न्यू मून डेला म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी बाहेर जाऊ नका. ही रूमर आहे, ही ब्लाइंड बिलीफ आहे, सुपरस्टिशन आहे. ओके. 10th नंबर, एलियन विल कॉन्कर द अर्थ. दिस इज ओनली इमॅजिनेशन अँड दिस न्यूज इज रूमर. चला मित्रांनो, लगेच वळूया आपण पेज नंबर 48कडे. 48 पेज नंबरवर द बॉय हू ब्रोक द बँक हे लेसनचं नाव दिलेलं आहे आणि रस्किन बॉन्डबद्दल थोडासा परिचय दिलेला आहे. बघा, रस्किन बॉन्ड इन 1934 इज अन इंडियन ऑथर. हे एक इंडियन ऑथर आहेत ऑफ ब्रिटिश डिसेंट. ब्रिटिशच्या काळात म्हणजे ज्यावेळेस ब्रिटिशचं रूल होतं भारतावर त्यावेळेसचे रस्किन बॉन्ड हे इंडियन ऑथर आहेत. ही लिव्स विथ हिज ॲडॉप्टेड फॅमिली इन लँडोर या ठिकाणी ॲडॉप्टेड म्हणजे त्यांना दत्तक घेतलेली फॅमिली होती, त्यांच्यासोबत राहत होते. ही आहे मसुरीमध्ये. मसुरी हा भाग इंडियामध्ये आहे. द इंडियन काउन्सिल ऑफ चाइल्ड एज्युकेशन हॅज रिकग्नाइज हिज रोल इन ग्रोथ ऑफ चिल्ड्रन्स लिटरेचर इन इंडिया. ही गॉट साहित्य अकॅडमी अवॉर्ड. त्यांना साहित्य अकॅडमी अवॉर्ड मिळाला 1992ला. त्यानंतर ही अवॉर्डेड बाय पद्मश्री अँड पद्मभूषण रिस्पेक्टिव्हली इन 1999 अँड 2014. 1999मध्ये पद्मश्री मिळाला, 2014मध्ये पद्मभूषण मिळाला. ओके. त्यानंतर वर्ड्स बघायचे आहेत आपल्याला. त्याच्यामधला पहिला वर्ड आहे पेज नंबर 48वर, ग्रंबल्ड मीन्स शोड वन्स क्रिटिकल ॲटिट्यूड. म्हणजे तक्रार करणे किंवा कुरकुर करणे. ठीक आहे. नेक्स्ट,
एम्फसाइज, ड्रॉ अटेन्शन टू, एखाद्या गोष्टीला महत्त्व देणे किंवा लक्ष देऊन बघणे. प्लॉडेड, वॉक हेविली मीन्स मोठ्या कष्टाने चालणे. नेक्स्ट वर्ड आहे हॉइस्टेड मीन्स रेज टू हायर पोझिशन, उंचावर उचलणे. त्यानंतर कस्टमरी, युज्युअल, हॅबिच्युअल म्हणजे नेहमीचा, सवयीचा. त्यानंतर आहे स्टेशनरी. स्टेशनरी मीन्स स्टेबल, नॉट मूव्हिंग म्हणजे स्थिर. बँकरप्ट, विदाऊट इनफ मनी टू पे व्हॉट यू ओ, फायनान्शियली रन म्हणजे एखाद्या गोष्टीचे किंवा एखाद्या व्यक्तीचं दिवाळा निघणे. त्यानंतर निक मीन्स कट स्लाइटली, हलकेच कापले जाणे किंवा खाच पडणे. त्यानंतर बीलाईन. बीलाईन मीन्स द डायरेक्ट रूट, थेट तडक जाणे. त्यानंतर ऑफुल मीन्स शॉकिंग. शॉकिंग मीन्स धक्कादायक. सेल्डम, रेअरली, क्वचितच. नेक्स्ट रॅपिडिटी ऑफ फॉरेस्ट फायर, द ॲक्ट ऑफ हॅपनिंग क्विकली, वनव्याच्या गतीने. क्रूक, नॉट स्ट्रेट मीन्स वक्र किंवा सरळ नसलेला. स्क्वॅटिंग मीन्स ऑक्युपाईंग, पाय दुमडून बसणे. बरो मीन्स अ कार्ट, हे दोनचाकी हातगाडी. नेक्स्ट ड्राफ्ट, शॉर्टेज ऑफ रेनफॉल, अनावृष्टी किंवा कोरडा दुष्काळ. नेक्स्ट इमिनंट, स्टँडिंग अबोव अदर्स इन क्वालिटी ऑर पोझिशन, लवकरच घडण्याचा संभाव्य असलेली. नंतर स्पेक्युलेटिंग मीन्स चिविंग ओव्हर मीन्स तर्कवितर्क करणे, अंदाज बांधणे. फ्रेंझी मीन्स फरी मीन्स चित्तभ्रम. बूस्ट, शो ऑफ, बढाया मारणे किंवा स्वतःची पाठ थोपटून घेणे. फॉरसाइटनेस मीन्स लॉंग साइटनेस, दूरदृष्टिकोन. इंडिगल्ड इन, टूक पार्ट इन समथिंग, मनमुराद उपभोगणे. डायलेमा, अ डिफिकल्ट सिच्युएशन, अ सिच्युएशन विच मेक्स प्रॉब्लेम, कोंडी किंवा द्विधा मनस्थिती. परस्यूड, मेक समथिंग टू बिलीव्ह, खात्री पटवणे. ॲग्रेवेटेड मीन्स अननॉयड, एखादी गोष्ट विकोपास जाणे, अत्यंत गंभीर होणे. प्लॅकेट मीन्स स्टॉप समथिंग फ्रॉम फिलिंग अँग्री, शांत करणे किंवा समजूत घालणे. डिस्गस्ट मीन्स हॅट्रेड, अत्यंत वीट किंवा चीड येणे. हुलिगन मीन्स बुली मीन्स गुंड किंवा त्रासदायक मनुष्य. स्मोट, मेक हेवी ब्लो विथ टूल, जोरदार हत्याराने किंवा जोरदार आपटणे, प्रहार करणे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, कारण की आपला व्हिडिओ थोडा जास्त मोठा होत आहे, त्याच्यामुळं मार्जिन क्वेश्चनसाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवून तो उद्याच अपलोड केला जाईल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.